खरं तर ह्या मोठमोठ्या जाहिरातीमध्ये ज्या शिवसेना प्रमुखांचे शिष्य त्यात आहेत ते शिष्य सुद्धा ह्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे तुम्ही विसरलात. हा शिवसेनेचा आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा घोर अपमान तुम्ही केलेला आहात, घोर अपमान केलेला आहात. जय महाराष्ट्र. आज सर्वच वर्तमानपत्रातून पाहिलं गेलं की मोठमोठ्या जाहिराती आहेत आणि त्या जाहिरातीमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव याचं नामकरण झाल्याचं जाहीर झालेलं आहे. ही मूळ संकल्पना होती शिवसेना प्रमुखांची. उभ्या आयुष्यामध्ये कधीही त्यांनी औरंगाबाद किंवा उस्मानाबाद म्हटलं नव्हतं, कायम छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव म्हणायचे. आणि अशा शिवसेना प्रमुखांना तुम्ही त्या फोटोमध्ये न टाकून तुम्ही विसरलात. कसं विसरताय तुम्ही? हे महाशासन विसरलं आणि ज्यांचे शिष्य आहेत ते सुद्धा विसरले तुम्ही. आणि ह्या सगळ्या गोष्टीची पूर्णता कुणी केली कायदेशीर? तर उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या सरकारने केले. काँग्रेस राष्ट्रवादी त्यांना साथ दिली आणि त्यावेळी कायदेशीर जे काय असेल प्रक्रिया त्या पूर्ण केल्या. आणि या सरकारने फक्त अंमलबजावणी केली 1.5 वर्षांनी. तोंडावर निवडणुका ह्या डोळ्यासमोर ठेवून तिने अंमलबजावणी केली. खरं तर ह्या मोठमोठ्या जाहिरातीमध्ये ज्या शिवसेना प्रमुखांचे शिष्य त्यात आहेत ते शिष्य सुद्धा ह्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे तुम्ही विसरलात. हा शिवसेनेचा आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा घोर अपमान तुम्ही केलेला आहात, घोर अपमान केलेला आहात. हा महाराष्ट्र आणि शिवसैनिक हे कधीही विसरणार नाहीत हे बाकी तुम्ही ध्यानात ठेवा.